नमस्ते. मी भरलेली भेंडी करते आहे. त्याच्यासाठी लागलेलं सामान दाखवते. ही भेंडी आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याचे देठं पण कापून काढलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून पाव किलो आहे भेंडी. आणि त्याच्यासाठी हे कोकम आहे. हे कोकमाचा थोडासा त्याच्यामध्ये म्हणजे असा थोडासा रस काढून घ्यायचा असं. आणि त्याच्यासाठी हे शेंगदाण्याचं कूट आहे, हे मिरची पावडर आहे, हे मीठ आहे, हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, खोबरं आहे, हळद आहे आणि तेल आहे. आता मी हे त्याचं सारण तयार करते. पहिलं हे खोबरं आहे, त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट आहे, हे थोडं टाकायचं, थोडंसं टाकायचं 2 चमचा, जसं भेंडी असेल तेवढं वापरायचं. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, थोडीशी 1 चमचा, अर्धा चमचा घ्यायची. आणि जसं तिखट पाहिजे म्हणून थोडंसं तिखट घ्यायचं. लाल मिरची पावडर म्हणजे आमचा कोकणी मसाला. आणि थोडंसं मीठ घ्यायचं चवीला. त्यासाठी थोडी हळद. आणि हे कोकमाचं कोल केलेलं आहे ना, हे कोकमाचं पाणी, कारण ते भेंडी कसं आतमध्ये ते बुलबुलीत असतात ना, त्याच्यासाठी हे कोकम घ्यायचं, म्हणजे त्याच्यामुळे त्याला भेंडीला चांगली चव येते. कोकम नसेल ना तर लिंबू पिळला तरी चालतो. लिंबूचा रस घ्यायचा थोडासा. याचं सारण तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला हे भेंडी दाखवते. ही भेंडी स्वच्छ धुवून आहे ना, हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याचे देठं पण कापून ठेवले आहेत. आता मी तुम्हाला दाखवते. ही अशी आहे ना भेंडी, उभी चिरायची, म्हणजे खालून नाही चिरायची, अशी उभी चिरायची भेंडी. म्हणजे कसं आतमध्ये खराब आहे का ते माहिती पडतं. हे बघा, अशी बघायची खोलून. सर्व भेंडी आहे ना अशी चिरून घ्यायची मधोमध. हे बघा, छान आहे भेंडी. मी अशी सर्वात ही पहिली चिरून घेतलेली आहे. मी तुम्हाला दाखवण्यासाठी 2 भेंडी अशी चिरायची म्हणून दाखवायला ठेवली होती. ते आता मी भरून घेते. हे सारण आहे त्याचं, हे कालवते. हे कोकम घेतलं आहे ना, कोकमाचं थोडंसं पाणी कोल काढून घेतलं आहे आंबट. आता त्याच्यामध्ये कसं थोडी साखर पण टाकतात, पण मी नाही साखर घेत, म्हणजे कारण ते आपल्याला कसं जेवताना खायचं असतं, त्याच्यामुळे ते साखर नाही. सर्वच गोड गोड नको. जसं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं सामान. हे असं साहित्य सगळं. बोलताना माझी गडबड होते जरा. हे असे आहे ना हाताने चांगलं आतमध्ये थोडं थोडं असं ना, असं नाकाने असं घुसून थोडं थोडं भरायचं पूर्ण सामान. साहित्य हे बघा, असं सगळं भरून दाबून घ्यायचं एकदम आणि असं पॅक करायचं. बघा तुम्ही कसं दाखवते. याचं आधी थोडं थोडंच घ्यायचं, कारण ते एकदम त्याच्यामध्ये जात नाही. भेंडी पण चांगली आहेत, कोवळी आहेत. 20 रुपये पाव किलो भेंडी. अशी सर्व आहेत ना, अशी सर्व भरून घ्यायची आहेत. हे बघा, अशी भेंडी भरून झालेली आहे, पूर्ण मसाला त्याच्यामध्ये. आता मी तेल गरम करायला ठेवलं आहे, गॅस पेटवला आहे. आता एक एक करून आहे ना ते तेलामध्ये सोडायची. तेल तापल्यावर आहे ना थोडासा गॅस बारीक करायचा आणि ते एक एक करून चांगले लाईनीमध्ये लावायचे एकदम व्यवस्थित. केलं आहे. आता मी ही भेंडी आता एक एक करून त्याच्यावर अशी भांड्यामध्ये सोडते. गॅस बारीक केला आहे. अशी सर्व भेंडी मी तेलामध्ये सोडली आहे. आता मी गॅस फास्ट करते आणि झाकण ठेवते. आणि थोडं तापलं ना मग परत गॅस कमी करते. आता भेंडी सोडले ना तेलामध्ये, पाणी कसं आवाज येतोय, चरचरतोय ना, म्हणजे कसं पाणी ते आता आपण खोललं आणि फिरवायला गेलं ना तर ते हातावर उडेल. मग जरा ते चरचरायचं कमी होऊ द्या, मग आपण फिरवायचं. ते भाजीला पाणी सुटतो.
आता झाकण खोलून बघूया कशी झाली आहेत ती भेंडी. बघा मसाला कसा बाहेर आलाय, फुगलाय. आता मी गॅस बारीक करते आणि ते जरा एका एका कुशीवर करते, म्हणजे एक एक बाजू त्याची भाजायला, नाहीतर मसाला सगळा आहे ना तेलामध्ये पडेल. मसाल्याची बाजू खाली नाही करायची, अशी भाजायची, कारण तो मसाला आहे ना सगळं सुटून तेलात पडेल. भेंडी कशी काली होत नाही, फक्त नरम करायची. यात आपण मसाला भरलाय ना भेंडीला, मी तुम्हाला दाखवायला ठेवली भरलेली भेंडी. हे ह्याला आहे ना आपण अशी म्हणजे चण्याच्या पिठाची आहे ना अशी थोडीशी वाटीमध्ये घट्ट अशी म्हणजे घट्ट पेस्ट बनवायची. आणि भेंडी भरली ना मग ती पेस्ट आहे ना अशी, हे तोंड आहे ना याचं हे खुल्लं, हे पॅक करायचं, अशी त्याला पेस्ट लावायची. म्हणजे ही पेस्ट लावली ना मग ते हे मसाला त्याचा बाहेर येत नाही. म्हणजे मी तुम्हाला दाखवण्यासाठी असं केलं, म्हणजे खरी अशीच करतात पण ते मसाला असा बाहेर येत नाही मग ते आपण पेस्ट लावली तर. आता मी झाकण ठेवते. भेंडी तयार झालेली आहे, ती काही जास्त शिजायला नाही लागत. थोडं झाकण ठेवते, गॅस थोडा फास्ट करते, थोडं 1 मिनिटासाठी गॅस बारीक करते. बघूया आपण शिजले काय. हे बघा मस्त झाले, छान झाले ते एकदम. हे आपण भांड्यात काढायची काय गरज नाही, म्हणजे त्याचा मसाला सगळा निघून जाईल. आपण जेव्हा खायला घ्यायचं ना तेव्हा त्याच्यातून आपण काढून घ्यायचं. ते झालेलं आहे, मी गॅस बंद करते. हे कशी लगेच होते, मी आता तुम्हाला सांगितलं ना तसं करा, नाहीतर तुम्ही कसं हे असं उलटं फिरवताय नाही ना. आता मला माहिती आहे म्हणून मी ते एका कुशीवर हळूहळू केलं, म्हणजे तुम्हाला मी दाखवण्यासाठी ठेवलं. ती थोडीशी पेस्ट बनवायची, घट्ट एकदम घट्ट बनवायची, आणि ती अशी बोटाने हे त्याचं तोंड आहे ना असं पॅक करायचं आणि ते मग तेलामध्ये सोडायचं. म्हणजे हा जसा मसाला बाहेर आला आहे ना तसा मसाला बाहेर येणार नाही. आपली भेंडीची फ्राय तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. एकदम मस्त झालेली आहे बघा. अशी हलवायची, कारण का नाही तर मसाला तो खाली येतो. भेंडी फ्राय तयार आहे, मस्त रेडी झालेली आहे. आणि तुम्ही करा आणि मला सांगा.